हे जे फुल दिसतंय ना, या फुलाला सोनू आपल्याकडं ना नाव आहे गौरीचा हात. पण अजून याची काही नावं आहेत मित्रांनो, ते तुम्हाला सांगतो. 3 नावं त्याची. एक कळलावी, एक वाघ चपका आणि एक आहे कृष्णकमळ. अशी 3 नावं आहेत या फुलाला. एवढं मनमोहक फुल आहे ना. मी याचं डेकोरेशन केलं होतं यावर्षी. म्हणजे आमच्या गणपती शेजारी लावून ठेवलं होतं हे फुल. एवढं भारी आहे ना दिसायला. पहा तुम्ही झूम करून बघू शकताय. भारी वाटतं. याची वेळ असतो एक. भारी वाटतं. हे औषधी वनस्पती आहे. बेसिकली आदिवासी लोक जास्त वापर करतात याचा. चला.